ನಮಸ್ಕಾರ. ಓಕೆ, ಇವತ್ತು ನಾವು ಮನೆಗೆ ನೆಂಟರು ಬಂದರೆ ನಾವು ಏನೆಲ್ಲ ಮಾಡ್ತೀವಿ ಅದನ್ನ ನಾವು कलियोಣ. आज आपण आपल्या घरी पाहुणे वगैरे येतात, मग तेव्हा आपण काय करतो, त्यांचे स्वागत कसे करतो ही गोष्ट आपण कन्नड मध्ये शिकणार आहोत. ठीक आहे. एखादे कन्नड माणूस आपल्या घरी आला तर आपण कसे त्याच्याबरोबर त्याला ट्रीट करणार ते आपल्याला बघायचं आहे. जसा फॉर एक्झाम्पल नॉक नॉक केला तो घरी आला, आपण दार उघडतो. उघडल्यावर लगेच आपण बघतो, अरे तुम्ही का, अरे नी वा, काय म्हणायचं असतं, अरे नी वा. आपल्याला माहिती आहे तुम्हीच आहे म्हणून, तरी आपण बोलताना बोलतो. म्हणजे ते एक हॅपीनेस. अरे नी वा म्हणजे लगेच आपण काय बोलतो, या या या, बसा बसा बसा. मग बन्नी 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 म्हणजे या या. आनंदाने आपण बोलवतो, त्यांना ग्रीट करतो. ओके. तर लगेच समोरचा व्यक्ती आल्यावर लगेच आपण त्याला काय म्हणतो, बसायला. तर बन्नी बन्नी कुळितुकोळ्ळी त्याला आपण शॉर्ट फॉर्म कुतकोळ्ळी पण म्हणू शकतो, पण आपल्या बोलण्याच्या टोन मध्ये तसं यायला पाहिजे. ठीक आहे. कुळितुकोळ्ळी म्हणजे बसून घ्या. बसून घ्या. तर हे काय आहे, अरे निवा. अरे निवा आनंद. मग लगेच या या. बन्नी बन्नी. ठीक आहे. नंतर काय म्हणतो, आल्यावर लगेच आपण पाहुण्यांना बसायला सांगतो. तर कुळितुकोळ्ळी. ठीक आहे. बसून झाल्यावर आपण विचारतो, कसे आहात तुम्ही, काय चाललंय सगळं वगैरे. मग त्यांना विचारायचं, हे गे इद्दिरी, हे गिद्दिरी. म्हणजे कसे आहात. हे गिद्दिरी. ठीक आहे. मग पुढे सांगतो की बाबा काय तुम्ही नाश्ता पाणी, चहा पाणी घ्याल का, की काय घ्याल. मग आपण विचारू शकतो की, किंवा आपण म्हणू शकतो, तुम्ही बसा, मग मी आणतो तुमच्यासाठी आणते की चहा तिंडी तपोळी. मग तोपर्यंत तुम्ही बसा, किंवा हॉल आहे तर तुम्ही मूवी बघा, मी तुमच्यासाठी मूवी लावते, टीव्ही लावते. ठीक आहे. तर आता एकच वाक्य घेऊया आपण, चहा किंवा खाऊन ब्रेकफास्ट मी आणते तुमच्यासाठी, तुम्ही घ्या. मग कसं म्हणायचं, चहा तिंडी तपोळी. चहा तिंडी तपोळी म्हणजे चहा नाश्ता घ्या. ठीक आहे. चहा नाश्ता घ्या. चहा तिंडी तपोळी.
ते आनंद आपल्या बोलण्यावरून व्यक्त व्हायला पाहिजे. ठीक आहे, परत एकदा म्हणते. मग ह्याचं जे आन्सर असेल, पाहुण्यांचं जे उत्तर असेल, ते आपण पुढच्या भागात बघू शकतो. ठीक आहे, तोपर्यंत एकदा मी रिपीट करून सांगते तुम्हाला प्रोनाउन्सिएशन साठी. कोणी आला पाहुणे तर काय म्हणू? अरे नी वा, बन्नी बन्नी कुळी तಕೊಳ್ಳಿ, ಹೇಗಿದ್ದೀರಿ, चहा तिंडी तಕೊಳ್ಳಿ असं म्हणायचं असतं. ठीक आहे, आता ह्यापुढे आता आजच्या दिवशी तुमच्या घरी कोण पाहुणे आले कर्नाटकातले, मग अशा प्रकारे आपल्याला त्यांचे स्वागत करायचं. ठीक आहे, धन्यवाद.